ऑनलाईन आमच्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आणि मी आणि माझे मित्र ओंकार राचट्टे हे मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीला भेट देण्यासाठी आलो आहोत. तर ह्या फॅक्टरीची तुम्हाला पण आम्ही दाखवू की बाबा कसं पहिला डब्बा तयार वगैरे झाला आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला लाल बटन दाबून सबस्क्राईब करा आणि तसंच साईडला जे घंटीचं बटन आहे ते पण दाबा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ भेटतील. का तर आम्ही असे खूप व्हिडिओ टाकले आहेत आमच्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघा आणि येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला ते बेल दाबल्यामुळे मिळून जाईल. चला मग आपण जाऊया पुढं. डबा तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं. खास आपल्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. का तर आपल्या व्ह्युअर्सला सगळ्यात पहिल्यांदा आपल्या व्ह्युअर्सला हा व्हिडिओ बघायला मिळावा म्हणून. तर तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या फ्रेंड लिस्टमध्ये पाठवून द्या. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. हाच तो डब्बा जो की आपल्या कोच फॅक्टरीमध्ये पहिल्यांदा तयार झालेला आहे.